ಸರ್ವ್ ಮಾಡೋದಾ? ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಾಡಿಕೊಳ್ಳಿ. ಮುಖ್ಯವಾಗಿ ನಿಮ್ಮ ಮನೆ ದೇವರು ನೆನೆಸ್ಕೊಳ್ಳಿ, ನಿಮ್ಮ ಮನೆ ದೇವರದ್ದು. ಅದೇ ರೀತಿ ನಮ್ಮ ಗ್ರಾಮ ದೇವತೆ ಮನಶಂಕರ ಅಣ್ಣನ ಹತ್ರ, ಇಲ್ಲಿನ ಎಲ್ಲ ಪರಿಸರ ದೇವರ ಹತ್ರ, ಅದೇ ರೀತಿ ನಿಮ್ಮ ಊರಿನ ಗ್ರಾಮ ದೇವತೆ ಇಷ್ಟ ದೇವತೆ ನಂಬಿ ಬಂದ ದೇವರ ಹತ್ರ, ಅದೇ ರೀತಿ ಗುರುಗಳ ಹತ್ರ, ಅದೇ ರೀತಿ ಯೋಚನೆ ಆರಾಧನೆ ಮಾಡ್ತೀವಿ ನಮ್ಮ ಗುರುಜಿ ಹತ್ರ. ಅದೇ ರೀತಿ ನಾವು ಯೋಚನೆ ದಿವಸ ಕಾಯ ವಾಚ ಮನಸ ಈ ಆರಾಧನೆ ಮಾಡುವಂತ ಶರನ್ನವರಾತ್ರಿ ದಿವಸ ಆರಾಧನೆ ಮಾಡುವಂಥದ್ದು ಆ ಲಲಿತಾ ಪಂಚಮಿ ಅಂತ. ಆ ಲಲಿತಾ ಪಂಚಮಿ ಆರಾಧನೆ ಮಾಡುವ ಶ್ರೀ ದುರ್ಗಾ ಪರಮೇಶ್ವರಿ ಹತ್ರ ಒಂದೇ ಮನಸ್ಸಿನಲ್ಲಿ ಕಾಯ ವಾಚ ಮನಸ ಅದೇ ರೀತಿ ನಮ್ಮ ಜನ್ಮ ಕೊಟ್ಟ ತಂದೆ ತಾಯಿ ಸಹ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಾಡಿಕೊಂಡು ಒಂದೇ ಮನಸ್ಸಲ್ಲಿ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಾಡ್ಕೊಳ್ಳಿ. ಹರಿ ಓಂ ಸರ್ವೇ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಾಡಿಕೊಳ್ಳಿ ಸರ್. ಮುಖ್ಯವಾಗಿ ನಿಮ್ಮ ಮನೆ ದೇವರ ಹತ್ರ, ಇಷ್ಟ ದೇವತೆ, ಗ್ರಾಮ ದೇವತೆ, ನಂಬಿ ಬಂತ ದೇವರ ಹತ್ರ, ಕುಟುಂಬದ ಹಿರಿಯರ ಹತ್ರ, ಅದೇ ರೀತಿ ವಿದ್ಯೆ ಕಲಿಸಿದ ಗುರುಗಳ ಹತ್ರ, ಅದೇ ರೀತಿ ನಮ್ಮ ಜ್ಞಾನ ಮಾರ್ಗ ಅಲ್ವಾ. ಒಂದು ನಾವು ಯಾವಾಗಲೂ ಸಹ ಮಾರ್ಗ ಚೆನ್ನಾಗಿರ್ಬೇಕಾದ್ರೆ ಗುರುಗಳು ಚೆನ್ನಾಗಿರ್ಬೇಕಂತ, ಅದೇ ರೀತಿ ಜ್ಞಾನ ಮಾರ್ಗ ಅಂತ ಗುರುಜಿ ಹತ್ರ, ಅದೇ ರೀತಿ ನಾವು ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ಆರಾಧನೆ ಮಾಡುವಂಥದ್ದು ಪಂಚದುರ್ಗಾ ಪರಮೇಶ್ವರಿ. ಅಂದ್ರೆ ಈ ನವರಾತ್ರಿ ಮಹೋತ್ಸವದಲ್ಲಿ ಆರಾಧನೆ ಮಾಡುವಂಥದ್ದು ನವದುರ್ಗಾ ಅಂತ ಹೇಳ್ತೇವೆ. ಆ ತಾಯಿ ಹತ್ರ ಒಂದೇ ಮನಸ್ಸಿನಿಂದ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಾಡ್ಕೊಳ್ಳೋದು. ನಮ್ಮ ಒಂದು ಶಾಸ್ತ್ರ ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದೇನೆ ಅಂದ್ರಮ್ಮ, ಭಾಗ್ಯಂ ಫಲತಿ ಸರ್ವತ್ರ ನಚವಿದ್ಯಾನುತರದನ ಅಂತ. ಜೀವನದಲ್ಲಿ ಏನೇ ಒಂದು ಕೆಲಸ ಮಾಡ್ಬೇಕಂದ್ರೆ ಭಾಗ್ಯ ಬೇಕಂತ. ಆ ಭಾಗ್ಯ ಬರುವುದು ಹೇಗಂದ್ರೆ ಪದವಿ ಪೂರ್ವ ಪುಣ್ಯಾನಾಂ ಲಿಖಿತೆ ಜನ್ಮಪತ್ರಿಕ ಅಂತ. ನಮ್ಮ ಪೂರ್ವಜನ್ಮದ ಶುಕ್ರದ ನಮ್ಮ ತಂದೆ ತಾಯಿಗಳ ಮಾಡಿ ಆಶೀರ್ವಾದದಿಂದ ಮನುಷ್ಯನಿಗೆ ಭಾಗ್ಯ ಸಿಗೋದು. ಆ ಭಾಗ್ಯ ಬರೋದು ಹೇಗಂದ್ರೆ ಆ ತಾಯಿ ಅಂತ ಭಗವತಿ ಹತ್ರ. ಹೇಗೆ ನೀವು ಕೇಳಿರ್ಬೋದು, ಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ ಅಂತ ಅಲ್ವಾ. ನಮ್ಮ ಜೀವನದಲ್ಲಿ ಏನೇ ಒಂದು ಭಾಗ್ಯ ಸಿಗ್ಬೇಕಾದ್ರೆ ಆ ದೇವಿ ಅನುಗ್ರಹ ಇದ್ರೆ ಮಾತ್ರ ಜೀವನದಲ್ಲಿ ಸಿಗೋದು. ಅದೇ ರೀತಿ ಏನೋ ಒಂದು ಭಾಗ್ಯ, ಯಾಕಂದ್ರೆ ದೊಡ್ಡ ದೊಡ್ಡ ಹೋಮ ಮಾಡೋದು ಈಗೆಲ್ಲ ಕಲಿಯುಗದಲ್ಲಿ ಕಮ್ಮಿ ಆಗಿದೆ. ಸುದರ್ಶನ ಹೋಮ, ಚಂಡಿಕಾ ಹೋಮ ಅಥವಾ ಅಶ್ವಮೇಧ ಯಾಗ ಇವೆಲ್ಲ ಮಾಡೋದು ಕಮ್ಮಿ ಆಗಿದೆ. ಆದ್ರೂ ಸಹ ನೀವು ಕಟ್ಟ ಮನೆಯಲ್ಲಿ ಆ ತಾಯಿ ಬಂದೆ ನೆಲೆಸಿದ್ದಾಳೆ ಅಂದ್ರೆ ಏನೋ ನಮ್ಮ ಈ ಜಾಗದಲ್ಲಿ ಇರ್ಬೋದು, ಅಥವಾ ಗುರುಗಳ ಅನುಗ್ರಹ ಇರ್ಬೋದು, ಅಥವಾ ನಮ್ಮ ಹಿರಿಯರು ಏನೋ ಒಳ್ಳೆ ಕೆಲಸಗಳು ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಅದಕ್ಕೆ ನಿಮ್ಮ ನೋಡಿ ಕಟ್ಟಿದ ಮನೆಯಲ್ಲಿ ಆ ತಾಯಿಯ ಸೇವೆ ಮಾಡುವ ಭಾಗ್ಯ ಆ ತಾಯಿ ಅನುಗ್ರಹಿಸಿದ್ದಾರೆ. ವಿಶೇಷವಾಗಿ ದೇವಿ ಸೇವೆ ಮಾಡಬೇಕಾದ್ರೆ ಏನ್ ಹೇಳ್ತದೆ ಅಂದ್ರೆ ಶಾಸ್ತ್ರ, ದೇವಿ ಸೇವೆ ಮಾಡ್ಬೇಕಾದ್ರೆ ಯಾವಾಗಲೂ ಸಹ ತಾಯಿ ಮನೆ ಬರ್ಬೇಕು ಆಸೆ ಇರ್ಬೇಕು, ಅವಾಗಲೇ ಅವಳು ಬರ್ತಾಳೆ. ಅದೇ ರೀತಿ ನಮ್ಮ ಗುರುಗಳು, ಯಾಕಂದ್ರೆ ಶಾಸ್ತ್ರ ಹೇಳ್ತಾರೆ ಗುರುವಿನ ಗುಲಾಮನ ಆಗೋ ತನಕ ದೊರೆಯದಣ್ಣ ಮುಕ್ಕುತಿ ಅಂತ ಅಲ್ವಾ. ಎಲ್ಲೇ ಹೇಳಿ, ಇಲ್ಲೇ ಒಳ್ಳೆ ಪಾಠ, ಎಲ್ಲ ಟ್ಯೂಷನ್ಗೆ ಒಳ್ಳೆ ಟೀಚರು ಅಲ್ವಾ, ಸ್ಕೂಲಲ್ಲಿ ಒಳ್ಳೆ ಮಾಸ್ಟ್ರು, ಎಲ್ಲಾದರೂ ನಮಗೆ ಒಳ್ಳೆ ಮೆಂಟರ್ ಇದ್ರೆ ಜೀವನದಲ್ಲಿ ನಾವು 10 ಹೆಜ್ಜೆ ಮುಂದೆ ಹೋಗ್ತೇವೆ. ಅದೇ ರೀತಿ ಅವರೊಂದು ಮಾರ್ಗದಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಎಲ್ಲ ನಿಮ್ಮ ನಮ್ಮ ಸಮಾಜದಲ್ಲಿ ಎಲ್ಲರಿಗೂ ಒಳ್ಳೇದಾಗಬೇಕಂತ ಒಳ್ಳೆ ಉದ್ದೇಶಕೊಂಡು ಕೊಂಡುಕೊಂಡು ಆ ತಾಯಿ ಸೇವೆ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಯಾಕಂದ್ರೆ ಶಾಸ್ತ್ರ ಹೇಳ್ತದೆ ದುರ್ಗಾಂ ಯಾಯತಿ ದುರ್ಗತಿ ಪ್ರಶಮನಿ, ದುರ್ಗೆಯನ್ನು ಯಾರು ನೆನೆಸ್ತಾರೆ ನೋಡಿ ಅವರ ಎಲ್ಲ ದುರ್ಗತಿ ನಿವಾರಣೆ ಆಗುತ್ತಂತೆ. ಏನೇ ದುರ್ಗೆಯನ್ನು ಯಾರು ನೆನೆಸ್ತಾರೆ ಆ ಎಲ್ಲರ ತರ ದುರ್ಗತಿ ನಿವಾರಣೆ ಆಗುತ್ತೆ. ದುರ್ಗತಿ ಅಂದ್ರೆ ಏನು, ಡೆಡ್ ಎಂಡ್. ಅದು ಇಲ್ದೇನೆ ಮಾಡುವಂತದ್ದು ಮಾಡೋದು ಯಾರಂದ್ರೆ ಆ ದುರ್ಗಾ ಪರಮೇಶ್ವರಿ ಅಂತ ಹೇಳ್ತಾರೆ. ಅದೇ ರೀತಿ ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ಮೊದಲೆಲ್ಲ ರಾಕ್ಷಸರೆಲ್ಲ ಹೊಡೆದಾಟ ಎಲ್ಲ ಮಾಡ್ತಿದ್ದಾರಂತೆ. ಈಗ ಹೊಡೆದಾಟ ಮಾಡೋ ರಾಕ್ಷಸರು ಬೇರೆ ಇಲ್ಲೇ ಇಲ್ಲ, ನಮ್ಮ ಶರೀರದಲ್ಲೇ ಇದ್ದಾರೆ. ಕಾಮ, ಕ್ರೋಧ, ಮದ, ಮಾತ್ಸರ್ಯ, ಮೋಹ, ಲೋಭ ಅಂತ ಈ ಆರು ವೈರಿಗಳು ನಮ್ಮನ್ನು ಯಾವಾಗಲೂ ನೋಡಿ ಬೇಗ ಅಳಗೊಳ್ಳೋದು, ಬೇಗ ಕೋಪ ಮಾಡ್ಕೊಳ್ಳೋದು, ಬೇಗ ಅಗ್ರೆಸಿವ್ ಆಗೋದು,
ಯಾರಿಗಾರು ನೋ ಮಾಡು ಮಾತಾಡಬಿಡೋದು ಅಲ್ವಾ ಯಾವಾಗ ನಾವೇ ಖಿನ್ನತೆ ಒಳಗಾಗೋದು ಇದೆಲ್ಲ ಆಗೋದು ನಮಗಿಂತ ತಪ್ಪು ಕೆಲಸ ಆಗೋದು ಇದೆಲ್ಲ ಯಾವ ಆಗೋದು ಆ ತಾಯಿ ಅದೇ ಅಂತೆ ಚಂಡಾಗುಂಡ ಶುಂಭ ನಿಶುಂಭ ಇವರೆಲ್ಲ ದೊಡ್ಡ ದೊಡ್ಡ ರಾಕ್ಷಸರುಗಳು ನಮ್ಮ ಶರೀರದಲ್ಲೇ ಇದ್ದಾರೆ ಬೇರೆ ಎಲ್ಲೇ ಇಲ್ಲ ರಕ್ತ ಬೀಜಾಸುರ ಅವರೆಲ್ಲ ಒಳಗಡೆ ಇದ್ದಾರೆ ಏನು ನೋಡಿ ಒಂದು ಮೊದಲೆಲ್ಲ ಹೀಗೆ ಶುಂಭ ನಿಶುಂಭ ಚಂಡಾಗುಂಡ ಇವರಿಗೆಲ್ಲ ಹೊಡಿಬೇಕಾದ್ರೆ ಆ ತಾಯಿ ಬಂದಿದ್ದಂತೆ ಈಗ ನೋಡಿ ನಾವೆಲ್ಲ ಕಲಿಯುಗದಲ್ಲಿ ದೇವರಿಂದ ದೂರ ಆಗ್ತಾ ಇದ್ದೇವೆ ಅಸುರ ಶಕ್ತಿ ಜಾಸ್ತಿ ಬರುತ್ತದೆ ದೇವರ ಹತ್ರ ಇರಬೇಕು ಗುರುಗಳ ಹತ್ರ ಇರಬೇಕು ಹಿರಿಯರ ಸೇವೆ ಮಾಡಬೇಕು ಆವಾಗಲೇ ನಮಗೆ ಆ ತಾಯಿ ಅನುಗ್ರಹ ಆಗೋದು ಅದೇ ರೀತಿ ಉತ್ತರ ದಿವಸ ಯೋಗ ಭಾಗ್ಯ ನಮ್ಮ ನಮ್ಮ ಆತ್ಮ ಟ್ರಸ್ಟ್ ಎಲ್ಲರಿಗೂ ಸಮಾಜಕ್ಕೆ ತಾವೆಲ್ಲ ಸಹಭಾಗಿಗಳಾಗಿ ಇದ್ದೀರಿ ಎಲ್ಲಪ್ಪ ಸ್ವಲ್ಪ ನಿಂತ್ಕೊಳ್ಳಿ ಎಲ್ಲಪ್ಪ ವೇಟ್ ಮಾಡಿ ಎಲ್ಲಪ್ಪ ಸಂಕಲ್ಪ ಮಾಡಿ ಆ ತಾಯಿ ಸೇವೆಯನ್ನು ನಾವೆಲ್ಲ ಸೇರ್ಕೊಂಡು ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೇವೆ ನಾವೆಲ್ಲ ಮಕ್ಕಳು ಅಲ್ವಾ ಈಗ ತಾಯಿ ಚಿಕ್ಕ ಮಕ್ಕಳು ಮೈ ಮೇಲೆ ಆಟ ಆಡಿದ್ರೆ ತಾಯಿ ನೋವಾಗಲ್ಲ ಖುಷಿ ಆಗುತ್ತೆ ಅದೇ ರೀತಿ ಇವತ್ತನೆ ಸೇವೆ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೇವೆ ಸೇವೆ ಆಯಿತ ಸಂತೋಷದಲ್ಲಿ ಸ್ವೀಕಾರ ಮಾಡಬೇಕು ಯಾರಾದರೂ ಪೂಜೆಯಲ್ಲಿ ಭಾಗಿಯಾಗಿದ್ದಾರೆ ಈ ದೇಶದಲ್ಲಿ ವಿದೇಶದಲ್ಲಿ ಎಲ್ಲ ಇದ್ದಾರೆ ಎಲ್ಲ ಪಾಪ ಲ್ಯಾಪ್ಟಾಪ್ ನೋಡ್ಕೊಂಡು ನೋಡ್ತಾರೆ ಅವರಿಗೂ ಆಸೆ ಇದೆ ಬರಬೇಕಂತ ಅವರಿಗೂ ಸಹ ಇದರ ಸಂಪೂರ್ಣ ಫಲ ಸಿಗಬೇಕು ಅದೇ ರೀತಿ ಇವರಿಗೆ ಒಳ್ಳೆ ಆರೋಗ್ಯ ಕೊಡಬೇಕು ಇನ್ನೂ ಸಮಾಜ ಸೇವೆ ಮಾಡುವ ಭಾಗ್ಯ ಕೊಡಬೇಕು ಅಲ್ವಾ ಅದೇ ರೀತಿ ನಿಮಗೆ ಎಲ್ಲರಿಗೂ ಪೂಜಾ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಆ ತಾಯಿ ಸೇವೆ ಮಾಡಿದರೆ ಸದಾಕಾಲ ಸೋಮಂಗಲ್ಯಮಯ ದಾಂಪತ್ಯ ಜೀವನ ಎಲ್ಲ ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳಿಗೆ ವಿದ್ಯಾಭ್ಯಾಸ ವೃದ್ಧಾಪ್ಯದಲ್ಲಿ ಇರುವವರಿಗೆ ಆರೋಗ್ಯ ಅಲ್ವಾ ಮಾಡುವ ಉದ್ಯೋಗದಲ್ಲಿ ಒಳ್ಳೆ ಶ್ರೇಯಸ್ಸು ಅದೇ ರೀತಿ ಪ್ರಾಣಿ ಪಕ್ಷಿ ಸರೀಸೃಪ ಜಂತುಗೆಲ್ಲ ತಕ್ಕಿತವಾಗ ಊಟ ತಿಂಡಿ ಎಲ್ಲ ಅವಕ್ಕೆಲ್ಲ ಸಿಗೋ ಹಾಗೆ ಆ ತಾಯಿ ಅನುಗ್ರಹಿಸಿ ಏನೇನು ಬಿಡಿದೀವಿ ಆ ಬಿಡಿದ ಎಲ್ಲರನ್ನು ಆ ತಾಯಿ ಸತ್ಯ ಮಾಡಿಕೊಟ್ಟು ವಿಶೇಷವಾಗಿ ಆ ನಿಮ್ಮ ಇವತ್ತಿನ ಪ್ರಧಾನ ದೇವತೆ ನವದುರ್ಗಾ ನಿಮಗೆಲ್ಲರಿಗೂ ಸಹ ತಾಯಿಯಾಗಿ ಕಾಪಾಡಲಿ ಅಂತ ಕಣ್ಣು ಮುಚ್ಚಿಕೊಂಡು ಏನು ಮನಸಲ್ಲಿ ಇದೆ ಬೇಡ್ಕೊಳ್ಳಿ ಅಮ್ಮ ಇದು ಸಂಕಲ್ಪ Thank you.
प्राण प्रतिष्ठायां जप्त्वा प्राणानां प्रतिष्ठा भवति भौमाश्विन्या महादेवी महामृत्युं तरति सह महामृत्युं तरति य एवं वेद इत्युपनिषद अथ इति देव्य अथर्वशीर्षम् भूशुद्धिरतम् उल्लेखनादि अग्नि प्रतिष्ठापनाद्यं कर्म करिष्ये मेखला पूजां करिष्ये ऊर्ध्वमेखलायां श्वेतवर्णलाङ्कृतायां ऊर्ध्वमेखलायां ब्रह्माणम् आवाहयामि मध्यमेखलायां विष्णुम् आवाहयामि अधोमेखलायां रुद्रम् आवाहयामि यो नो ऋतुमते श्रीमन् महालक्ष्मी जय स्वाहा।
ಈಗ ಚಂಡಿಕಾ ಹೋಮ ಪ್ರಾರಂಭ ಆಗ್ತದೆ ಅಲ್ಲೇ ಕೂತ್ಕೊಂಡು ಏಳು ನಮಸ್ಕಾರ ಹಾಕ್ಬೋದು ಕೂತ್ಕೊಂಡು ಕಡೆಯಲ್ಲೇ ಅವ್ರ ಅಲ್ಲೇ ಕೂತ್ಕೊಂಡು ಒಂದೊಂದು ಶ್ಲೋಕ ತಕ್ಷಣ ಸ್ವಾಹನ ತಕ್ಷಣ ಅಲ್ಲೇ ಒಂದು ಚಂಡಿಕಾಯ ನಮಃ ಅಂತ ಒಂದನೇ ಅಧ್ಯಾಯ ಎರಡನೇ ಅಧ್ಯಾಯ ಮತ್ತೆ ಐದನೇ ಅಧ್ಯಾಯ ಮಾಡುವಾಗ ಚಂಡಿಕಾಯ ನಮಃ ಅಂತ ಏಳು ನಮಸ್ಕಾರ ಅಲ್ಲೇ ಕೂತ್ಕೊಂಡು ಹಾಕಿದ್ರು ಆಗುತ್ತೆ ಇಲ್ಲ ಆಗದೆ ಇದ್ದರೂ ಕೈ ಮುಗಿದ್ರು ಆಗುತ್ತೆ ಆಯ್ತಾ ಇವಾಗ ಪ್ರಾರಂಭ ಆಗುತ್ತೆ ಅಧ್ಯಾಯ ಪ್ರಾರಂಭ ಆಗುತ್ತೆ ಆಯ್ತಾ ಚರಿತ್ರಸ್ಯ ಬ್ರಹ್ಮ ಋಷಿ ಮಹಾಕಾಲಿ ದೇವತಾ ಗಾಯತ್ರಿ ಚಂದಃ ನಂದ ಶಕ್ತಿಃ ರಕ್ತದಂತಿಕಾ ಬೀಜಮ್ಮ ಅಗ್ನಿತತ್ವಮ್ಮ ಋಗ್ವೇದ ಸ್ವರೂಪಮ್ಮ ಮಹಾಕಾಲಿ ಪ್ರೀತ್ಯರ್ಥೆ ಪ್ರಥಮ ಚರಿತ್ರ ಹವನೆ ವಿನಿಯೋಗ ಖಡ್ಗಂಚಕ್ರಗದೇಶು ಚಾಪಪರಿಗಾ ಶೂಲಂಬುಶುಂಡೇ ಶಿರಃ ಶಂಖಂ ಸಂದರೇಕರಯಸ್ನೇನ ಚಂಡಿಕಾಯೈ ನಮಃ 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 ಶಾಕಂಬರಿ ಮಹಾಲಕ್ಷ್ಮೀ ಸ್ವಾಹಾ
महालक्ष्मी स्वाहा महालक्ष्मी नमः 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 వందే రవీంద్రస్థితాం महालक्ष्मी नमः तो हताशो अदसारतिः अभ्यदा विव्यादे अभ्यदावदा देवी कटकतनोरसस्वाहा महालक्ष्मी नमः सामातकर्गणेन चिष्टदारिणः मुरदने आदिगामुदे सेव्या देवीमपि देवगवास्वाहा महालक्ष्मी नमः जम्प्राप्य पपालनभनन्दना ततो शुक्राशूलं स गोपालनलोचनस्वाहा महालक्ष्मी नमः महालक्ष्मी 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 सद्यो विनाशेषि कोपवति कुलानि विज्ञानमेतदैवदस्तमेतदेतं बलं स्वयबलं महिषासुरस्य स्वाहा महालक्ष्मी नमः जनपदेषु धनानि तेषां येषां शिरसि ददर्मवर्गः धन्यास्य अनुवृतात्मजवृत्यधारा येषां सदाभ्युदा भवति प्रसन्ना स्वाहा महालक्ष्मी नमः क्षिणे ब्राह्मणेन त्वशूलस्य उत्तरस्यान्तदेश्वरी स्वाहा सरस्वती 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 नमः सरस्वती नमः नमस्ते
नमस्तस्य स्वाहा नमस्तस्य नमो नमः स्वाहा देवी सर्वभूतेषु छाया रूपेण संस्थिता नमस्तस्य स्वाहा नमस्तस्य स्वाहा नमस्तस्य नमो नमः स्वाहा देवी सर्वभूतेषु शक्ति रूपेण संस्थिता नमस्तस्य स्वाहा नमस्तस्य स्वाहा नमस्तस्य नमो नमः स्वाहा देवी सर्वभूतेषु कृष्णा रूपेण संस्थिता नमस्तस्य स्वाहा ब्रह्मणि रुद्रारिणी कौशं भाषरिके देवी नारायणी नमोस्तुते स्वाहा धरे महाऋषभवाहिनी माहेश्वरी स्वरूपेण नारायणी नमोस्तुते स्वाहा महासुराणां रूपेणैके बहुधात्ममूर्तिं कृत्वा मिगेतत् प्रतिकान्या स्वाहास्त्रे विवेकदीपे महाधकारे विश्वं स्वाहायोदस्युबलानि यत्र दावानलो तत्र ददाति मध्ये तत्र सिदात्वं परिवाज विश्वं स्वाहा शांतिकर्मणि Oh,
विवाह चलंती ना बलोचना नव चंपक पुष्पाभाना सा दंड विराजिता सारा कांति रसकारी नासा भरण बासुरा कदंब मंजरी कृप्त कर्ण पूर मनोहरा ताटंग युगली भूत तप नोडुप मंडला पद्मराग शिला दर्श परिभावि ब्रह्मोपेन्द्र महेन्द्रादि देव संस्कृत वैभव हरणी
भक्त सौभाग्यदायिनी भक्ति प्रिया भक्ति गम्या भक्ति वश्या भयावहा शाम्भवी शारदा राध्या शर्वाणी शर्मदायिनी शांकरी श्रीकरी साध्वी शरश्चंद्र निभानना शाकोदरी शांतिमती निराधारा निरंजना निर्लेपा निर्मला नित्या निराकारा निराकुला निर्गुणा निष्कला शांता निष्कामा निर्वक्लवा नित्यमुक्ता निर्विकारा निष्प्रपंचा निराश्रया नित्यशुद्धा नित्यबुद्धा निरवद्या निरंतरा निष्कारणा निष्कलंका निरुपाधिर निरीश्वरा निश्चिन्ता निरहंकारा निर्मोहा मोहनाशिनी निर्ममा ममता हन्त्री निष्पापा पापनाशिनी निष्क्रोधा क्रोध शमनी निर्लोभा लोभनाशिनी निःसंशया संशयघ्नी निर्भवा भवनाशिनी निर्विकल्पा निराभारा निर्भेदा वेदनाशिनी निष्क्रिया निष्परिग्रहा निस्तुला नीलचितुरा निरपाया निरत्यया दुर्लभा दुर्गमा दुर्गा दुःखहन्त्री सुखप्रदा दुष्टदूरा दुराचारा शमनी दोषवर्जिता सर्वज्ञा सान्द्रकरुणा समानाधिकवर्जिता सर्वशक्तिमयी सर्वमङ्गला सद्गतिप्रदा सर्वमयी सर्वमन्त्रस्वरूपिणी सर्वयन्त्रात्मिका सर्वतन्त्ररूपा महनोन्मयी माहेश्वरी महादेवी महालक्ष्मी मृडप्रिया महारूपा महापूजा महापालकनाशिनी महामाया महासत्त्वा महाशक्तिर्महारथी महाभोगा महेश्वर्या महावीर्या महाबला महाबुद्धिर्महासिद्धिर्महायोगेश्वरेश्वरी महातन्त्रा महामन्त्रा महायन्त्रा महासना महायागक्रमाराध्या महाभैरवपूजिता महेश्वर महाकल्पा महाताण्डवसाक्षिणी महाकामेश महिषी महात्रिपुरसुन्दरी चतुष्षष्टुभजाराढ्या चतुष्षष्टिकलामयी महाचतुष्षष्टिकोटी योगिनी गणसेविता मनुविद्या चन्द्रविद्या चन्द्रमण्डलमध्यगा चारुरूपा चारुहासा चारुचन्द्रकलाधरा चराचर जगन्नाथा चक्रराजनिकेतना पार्वती पद्मनयना पद्मराग समप्रभा पञ्चप्रेतासनासीना पञ्चब्रह्मस्वरूपिणी चिन्मयी परमानन्दा विज्ञानकनरूपिणी ध्यानभ्रातृधेयरूपा धर्माधर्मविवर्जिता विश्वरूपा जागरणी स्वपन्ती तैजसात्मिका सुप्ता प्राज्ञात्मिका तुर्या सर्वावस्था विवर्जिता सृष्टिकर्त्री ब्रह्मरूपा गोप्त्री गोविन्दरूपिणी संहारिणी रुद्ररूपा तिरोधानकरीश्वरी सदाशिवानुग्रहदा पञ्चकृत्यपरायणा भानुमण्डल मध्यस्था भैरवी भगमालिनी पद्मासना भगवती पद्मनाभ सहोदरी उन्मेष निमिषोत्पन्ना विपन्न भुवनावली सहस्रशीर्ष वदना सहस्राक्षी सहस्रपा आब्रह्म कीट जननी वर्णाश्रम विदायिनी निजाज्ञा रूप निगमा पुण्या पुण्य फल प्रदा श्रुति श्रीमंत सिंदूरी कृतपादाब्ज धूलिका सकलागम संदोह शुक्ति संपूर्ण मौक्तिका पुरुषार्थ प्रदा पूर्णा भोगिनी भुवनेश्वरी अम्बिका नादि नितना
वामिनी वामकेशी वर्धि मंडल वासिनी भक्ति मंडल वलतिका पशुपाश विमोचिनी समृद्धा शेष पाषंडा सदाचार प्रवर्तिका तापत्रयाग्नि संतप्ता समाधाना चंद्रिका करुणी ताप साराध्या तनु मध्या तमोपहा चिते सर्पद रक्षाता चिदे करस रूपिणी स्वात्मानंद लगी भूता ब्रह्मा ध्यानंद संतति परा प्रत्यक्षिते रूपा पश्यन्ति परदेवता मध्यमा वैतरी रूपा भक्तमानस हंसिका कामेश्वर प्राणनाडी कृतज्ञा काम पूजिता श्रृंगार रस संपूर्णा जया जालंधरस्थिता ओड्यान पीठ निलया बिंदु मंडल वासिनी रहो याग क्रमाराध्या रहस्तर्पण तर्पिता सद्य प्रसादिनी विश्व साक्षिणी साक्षि वर्जिता षडंग देवता युक्ता षाडुण्य परिपूरिता नित्य किन्ना निरुपमा निर्वाण सुखदायिनी नित्या षोडशिका रूपा श्रीकंठा दशरीरिणी प्रभावती प्रभा रूपा प्रसिद्धा परमेश्वरी मूल प्रकृति अव्यक्ता व्यक्ता व्यक्त स्वरूपिणी व्यापिनी विविधाकारा विद्या विद्या स्वरूपिणी महाकामेश नयना कुमुदाजाद कौमुदी भक्तहार्द तमो वेदा भानु मद भानु संततिनी शिवदूती शिवाराध्या शिवमूर्ति शिवंकरी शिव प्रिया शिव परा शिष्टेष्टा शिष्ट पूजिता अप्रमेया स्वप्रकाशा मनोवाचा मगोचरा चिच्छत्तिश्वेदना रूपा जड शक्ति जडात्मिका गायत्री व्यावृति संध्या द्विज बृंद निषेधिता तत्वासना तत्वमयी पंचकोशांतर स्थिता निस्सीम महिमा नित्य यौवना मदशालिनी मदगूर्णित रक्ताक्षी मदपाटल गंडभू चंदन द्रव दिव्यांगी चांबेय कुसुम प्रिया कुशला कोमलाकारा गुरुकुल्ला कुलेश्वरी कुलकुंडालया कौल मार्ग तत्पर सेविता कुमार गणनाथांबा तुष्टि पुष्टि मवित्रिभिः शांति स्वस्ति मति कांति नंदिनी विघ्ननाशिनी तेजोवती त्रिनयना लोलाक्षी कामरूपिणी मालिनी हंसिनी माता मलया चलवासिनी सुमती नलिनी सुभ्रो शोभना सुरनायिका कालकंठी वाग्विमती क्षोभिणी सूक्ष्मरूपिणी वज्रेश्वरी वामदेवी वयोवस्था विवर्जिता सिद्धेश्वरी सिद्ध विद्या सिद्ध माता यशस्विनी विशुद्ध चक्र निलया रक्त वर्णा त्रिलोचना कठ्वांगारी प्रहरणा वदनैक समन्विता पायसाद प्रिया त्वस्वा पशुलोक भयंकरी अमृतादि महाशक्ति समृद्धा डाकिनीश्वरी अनाहताब्ज निलया श्यामा भापदन द्वया दंशोज्वलाक्ष मानादि धरा दुर्गर संस्थिता काल रात्रादि शक्तौघा वृता स्निग्धौदन प्रिया महावीरेन्द्र वरदा राखिण्यम्बा स्वरूपिणी मणिपुराब्ज निलया वदन त्रय संयुता वज्रादिकायुधोपेता डामर्यादि विरावृता रक्तवर्णा मांस निष्ठा गुणान्न प्रीतमानसा समस्त भक्त सुखदा लाकिन्यम्बा स्वरूपिणी स्वादिष्टानां भुजगता चतुर्वक्त्र मनोहरा शूलाद्यायुध संपन्ना पीतवर्णाति गर्विता मेधोदिष्टा मधुप्रीता वर्णिन्यादि समन्विता हृद्यानासक्त हृदया कायिनी रूपधारिणी मूलाधाराम्बुजारूढा पञ्चवक्त्रास्ति संस्थिता
अम्बा स्वरूपिणी आज्ञा चक्राब्जनिकया शुक्लवर्णा षडानना मध्या संसाहंसवती मुख्य शक्ति समन्विता हरिद्रा नैक रसिका आगिनी रूपधारिणी सहस्रदल पद्मस्था सर्ववर्णोपशोभिता सर्वायुधवरा शुक्ला संस्थिता सर्वतोमुखी सर्वोदन प्रीत चित्ता याकिन्यम्बा स्वरूपिणी स्वाहा स्वधा मतिर्मेधा श्रुति स्मृतिरनुत्तमा पुण्यकीर्ति पुण्यलभ्या पुण्यश्रवण कीर्तना पुलोमदार्चिता बन्धमोचनी बन्धुरालका विमर्श रूपिणी विद्या प्रियदादि जगत् प्रसूः सर्वव्याधि प्रशमनी सर्वमृत्यु निवारिणी अग्रगण्या चिन्त्य रूपा कलिकल्मषनाशिनी कात्यायनी कालमन्त्री कमलाक्षमिषेविता ताम्बूलपूरितमुखी दाडिमी कुसुम प्रभा मृगाक्षी मोहिनी मुख्या मृगाली मित्ररूपिणी ृप्ता भक्त निर्नियंत्रीश्वरी वैद्यादिवासनारभ्या महाप्रलय साक्षिणी पराशक्ति परा निष्ठा प्रज्ञानूपिणी मातृमानारसा मत्ता मातृकामरूपिणी महाकैलासनिलया मृणाल महनीया दया मूर्तिर्महासाम्राज्यशालिनी आत्मविद्या महाविद्या श्रीविद्या कामसेविता श्रीषोडशाक्षरी विद्या त्रिकुटा कामकोटिका अयाक्षमङ्करी भूता कमलाकोटिसेविता शिरस्थिता चन्द्रनिभा बालस्केन्द्रमनुप्रभा हृदयस्तार विप्रख्या त्रिकोणात्तर दीपिका दाक्षायणी दैत्यमन्त्री दक्षयज्ञ विनाशिनी स्मराद्योलिताक्षीतरहासोज्वलमुखी गुरुमूर्तिर्गुणनिधिर्गोमाता गुहजन्मभूः देवेशी दण्डनी तिष्ठा दहराकाशरूपिणी प्रतिमन्मुद्रराकान्ता दिविमण्डल पूजिता कलात्मिका कलानाता काव्यालापा विनोदिनी सजामरण मावाणी सभ्य दक्षिण सेविता आदिशक्तिरमेयात्मा परमा पावना कृतिः अनेक कोटि ब्रह्माण्ड जननी दिव्य विग्रह त्रिकाली केवला पुण्या कैवल्य फलदायिनी त्रिपुरा त्रिजगद्वन्द्या त्रिमूर्तिश्रीरेश्वरी त्र्यक्षरी दिव्य गङ्गाढ्या सिन्दूरतिलकाञ्चिता उमा शैलेन्द्र तनया गौरी गन्धर्व सेविता विश्वगर्भा स्वर्णगर्भा वरदा पार्वतीश्वरी ज्ञानकम्या परिच्छेद्या ज्ञानदा ज्ञान विग्रहा सर्ववेदान्त संवेद्या सत्यानन्द स्वरूपिणी लोकानुग्रा चिता लीला व्यक्त ब्रह्माण्ड मण्डला अदृश्यादृश्यरहिता विघ्ना द्वैवेद्यवर्जिता योगिनी योगदा योग्या योगानन्दा युगन्धरा इच्छाशक्ति ज्ञानशक्ति क्रियाशक्ति स्वरूपिणी सर्वाकारा सुप्रतिष्ठा सदसद्रोपदारिणी अष्टमूर्तिर्धात्री लोकयात्रा विधायिनी एकाकिनी भूमरूपा निर्द्वैताद्वैतवर्जिता अन्नदा वसुधा वृद्धा ब्रह्मात्मैक्यस्वरूपिणी बृहती ब्राह्मणी ब्राह्मी ब्रह्मानन्दा बलिप्रिया भाषा रूपा बृहत्सेना भावा भावविवर्जिता सुखाराज्ञा शुभकरी शोभना सुलभा गतिः राजराजेश्वरी राज्यदायिनी राज्यवल्लभा राजकृपा राजपीठा निवेशित निजाश्रिता राजलक्ष्मी पोषणाता चतुरङ्गवरेश्वरी साम्राज्यदायिनी सत्यसन्धा सागरमेतरा दीक्षिता दैत्यशमनी सर्वलोकवशङ्करी
प्रतिष्ठाना मुक्तिदा मुक्तिरूपिणी दास्य प्रियालय करी लज्जारम्भा निबन्धिका भवदा वसुधा दृष्टि पापारण्य दमानला दौर्भाग्य दूरवा दुर्ला जरा द्वारतर विप्रभा भाग्याब्धि चंद्रिका भक्त चित्त केकी गनातना रोग पर्वत दम्भोली मृत्यु दारु पुरारिका महेश्वरी महाकाली महाग्रासा महाशना अपर्णा चंडिका चंड मुंडा सुर निशोदिनी शरा शराब्दिका सर्वलोकेशी विश्वधारिणी त्रिवर्गदात्री सुभगा त्रैमका त्रिगुणात्मिका स्वर्गा पवर्गदा शुद्धा जपा पुष्पनिवाहिनी ओजोवती द्विजरा यज्ञ रूपा प्रियवृता दुराराध्या दुरादर्शा पाटली कुसुम प्रिया महरी मेरु निलया मंदार कुसुम प्रिया विराराध्या विराट रूपा विरजा विश्वतो मुखी प्रत्येक रूपा पराकाशा प्राणदा प्राण रूपिणी मातांड भैरवाराध्या मंदिरी त्रिपुरेशी जय सेना निस्त्रय गुण्या परा परा सत्य ज्ञानानंद रूपा सामरस्य परायणा कबंदिनी कला माला काम दुख काम रूपिणी कला निधि काव्य कला रस ज्ञा रस शेवली पुष्टा पुरातना पूजा पुष्करा पुष्करेक्षणा परम ज्योति परम धामा परमानु नित्यतृप्ता मुनिमानसहंसिका सत्यव्रता सत्यरूपा सर्वान्तर्यामिनी सती ब्रह्माणि ब्रह्मजननी बहुरूपा बुधाचिका प्रसवित्री प्रचण्डाज्ञा प्रतिष्ठा प्रकटाकृतिः प्राणेश्वरी प्राणदात्री पञ्चाशत्पीठरूपिणी विशृङ्खला विविग्रस्ता वीरमाता वीरप्रसूः मुकुन्दा मुक्तनिलया मूलविग्रहरूपिणी भावज्ञा भवरोगग्नी भवचक्रप्रवर्तिनी छन्दसारा शास्त्रसारा मन्त्रसारा तलोदली उदारकीर्तिरुद्धामा वैभवा वर्णरूपिणी जन्म मृत्यु जरा तप्ता जन विश्रान्तिदायिनी सर्वोपनिषदुर्दुष्टा शाद्यातीता नरात्मिका गम्भीरा गगनान्तस्था गर्विता वानलोलुपा कल्पनारहिता काष्ठा कार्ता कार्तार्थविग्रहा कार्यकारण निर्मुक्ता कामकेलि तरङ्गिता कनक कनक दाटंका लीला विग्रह दारिणी अजाक्षय विनिर्मुक्ता मुक्ता क्षिप्र प्रसादिनी अंतर्मुख समाराध्या बहिर्मुख सुदुर्लभा त्रयी त्रिवर्ग निलया त्रिस्ता त्रिपुर मालिनी निरामया निरालंबा स्वात्मा रामा सुधा श्रुतिः संसार भंग निर्मग्ना समुद्धरण पंडिता यज्ञ प्रिया यज्ञ कर्त्री यजमान स्वरूपिणी धर्माधारा धनाध्यक्षा धन धान्य विवर्धिनी विप्र प्रिया विप्र रूपा विश्व भ्रमणकारिणी विश्व ग्रासा विद्रुमाभा वैष्णवी विष्णुरूपिणी अयो निर्योनि निरया कूटस्था कुलरूपिणी वीर गोष्ठी प्रिया वीरा नैष्कर्म्यानाद रूपिणी विज्ञान कलना कल्या विदग्धा वैन्दवासना तत्त्वाधिका तत्त्वमयी तत्त्वभक्त स्वरूपिणी सामगान प्रिया सौम्या सदा शिव कुटुम्बिनी सव्या वसव्य मार्गस्था सर्वा पद्मिनी वारिणी स्वसा स्वभाव मधुरा धीरा धीर समर्चिता चैतन्यार्घ्य समाराध्या चैतन्य कुसुम प्रिया सदोदिता सदा दुष्टा तरुणा नित्य पाटला दक्षिणा दक्षिणाराध्या धरस्मि
श्रुति समस्तुतवैभव मनस्वी मानवती महेशी मंगला विश्वमाता जगद्धात्री विशालाक्षी विरागिणी प्रगल्भा परमोदारा परामोदा मनोमयी व्योमकेशी विमानस्ता वज्रिणी वामकेश्वरी पंचयज्ञ प्रिया पंच प्रेत मंचादिशालिनी पंचमी पंचभूतेशी पंच संख्योपचारिणी शाश्वती शाश्वत ऐश्वर्या शर्मदा शंभु मोहिनी धराधर सुधाधन्या धर्मिणी धर्मवर्धिनी लोकातीता गुणातीता सर्वातीता क्षमात्मिका बंधु कुसुम प्रज्ञा बाला लीला विनोदिनी सुमंगली सुखकरी सुवेशाढ्या सुवासिनी सुवासिन्यर्चन प्रीता शोभना शुद्धमानसा बिंदु तर्पण संतुष्टा पूर्वजा त्रिपुराम्बिका दशमुद्रा समाराध्या त्रिपुरा शिव शंकरी ज्ञान मुद्रा ज्ञानगम्या ज्ञानज्ञेय स्वरूपिणी योनि मुद्रा त्रिकंडेशी त्रिगुणाम्बा त्रिकोणका अनगाबुदचारिक्या वाचिकार्थ प्रदायिनी अभ्यासातिशय ज्ञाता षडद्वातीत रूपिणी अव्याज करुणा मूर्ति ज्ञान द्वांत दीपिका आवाद गोप विदिता सर्वानुल्लंघ्य शासना श्री चक्र राज निलया श्रीमद त्रिपुर सुंदरी सर्वानुल्लंघ्य शासना श्री चक्र राज निलया श्रीमद् त्रिपुर सुंदरी श्री शिवा शिव शक्तैक्य रूपिणी ललिताम्बिका एवं श्री ललिता देव्या नाम्नां सहस्रकं जगुः इति श्री ब्रह्मांड पुराणे उत्तरकंडे श्री हयग्रीवावस्य संवादे श्री ललिता सर्वसंपत्प्रवर्धनम् सर्वापमृत्युशमनम् कालमृत्युनिवारणम् सर्वजराविशमनम् जीवायुष्यप्रदायकम् पुत्रपदमपुत्राणां पुरुषार्थप्रदायकम् इदं विशेषात् श्रीदेव्या स्तोत्रम् प्रीतिविधायकम् जपे नित्यं प्रयत्नेन ललितोपास्ति तत्परः पाकस्नात्वा विधानेन सन्ध्याकर्म समाप्यत सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणि नमोऽस्तुते नारायणि नमोऽस्तुते नारायणि नमोऽस्तुते ॐ श्री दुर्गा लक्ष्मी सरस्वत्यै नमः ॐ श्री दुर्गा लक्ष्मी सरस्वत्यै नमः ॐ श्री दुर्गा लक्ष्मी सरस्वत्यै नमः ॐ श्री जगदम्बिका
प्रारंभमा